2-4 वाक्य या ठिकाणी लिहू शकतो. देन क्वेश्चन नंबर 3, लिसन अँड राईट. टीचर मस्ट रिपीट द वर्ड्स ट्वाइस अँड टेल द स्टुडंट्स टू राईट द वर्ड्स. शिक्षक डिक्टेशन करून काही शब्द उच्चारतील, प्रोनाऊन्स करतील आणि तो शब्द विद्यार्थ्यांनी लिहायचा आहे. फॉर एक्झाम्पल स्कूल, स्कूलचं स्पेलिंग विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे. गार्डन, क्लास, होमवर्क, टीचर, फ्लॉवर. तुमचे शिक्षक त्यांना किंवा त्यांच्या पद्धतीने ते कुठलेही शब्द या ठिकाणी तुम्हाला देऊ शकतात. क्वेश्चन नंबर 4, रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड आन्सर द क्वेश्चन्स. दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 मार्कासाठी हा प्रश्न आहे. वन्स अ रिच मर्चंट वॉज स्कॉल्डिंग हिज लेझी सन. एकदा एक श्रीमंत व्यापारी त्यांच्या आळशी मुलाला रागवत होते. आय गेव यू सो मच मनी टू स्टार्ट अ बिझनेस. मी तुला व्यापार सुरू करण्यासाठी पुष्कळसा पैसा दिला होता. अँड येट यू हॅव नॉट अर्नेड एनिथिंग. आणि अद्यापपर्यंत तू काहीही कमावलेलं नाहीस. यू आर गुड फॉर नथिंग. लुक ॲट धिस डेड माऊस. आणि तू अजूनपर्यंत काहीही केलेलं नाहीस. या मेलेल्या उंदराकडे बघ. अ कॅपेबल मॅन कॅन स्टार्ट अ बिझनेस इवन विथ समथिंग ॲज युजलेस ॲज दिस. एखादा समर्थ माणूस असेल किंवा ज्याला काहीतरी करण्याची इच्छा आहे ती व्यक्ती कुठूनही त्याच्या व्यवसायाला सुरुवात करू शकते किंवा निरुपयोगी वस्तूंपासूनही ती त्याच्या व्यवसायाला सुरुवात करू शकते. सोमदत्त हू वॉज अ पुअर ऑर्फन बॉय हर्ड हिज वर्ड्स. सोमदत्त नावाचा एक गरीब अनाथ मुलगा होता. त्याने हे शब्द ऐकले. ही वेंट इन अँड रिक्वेस्टेड द मर्चंट. तो आतमध्ये आला आणि त्याने त्या व्यापाऱ्याला विनंती केली, प्लीज लेंड मी धिस माऊस ॲज अ कॅपिटल अँड आय विल ट्राय माय लक. कृपया मला हा उंदीर मला तुम्ही उसनवारीनेवर द्या. मी तुम्हाला तो परत करेल आणि माझं नशीब मी आजमावेल. या पद्धतीचा हा पॅसेज त्याच्यावर प्रश्न दिलेला आहे मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, ए क्वेश्चन, हाऊ वॉज द सन ऑफ द मर्चंट. त्या व्यापाऱ्याचा मुलगा कसा होता. द सन ऑफ द मर्चंट वॉज लेझी. तो आळशी होता. व्हॉट वॉज द नेम ऑफ द पुअर ऑर्फन बॉय. त्या गरीब अनाथ मुलाचं नाव काय होतं तर सोमदत्त. हाऊ वॉज द माऊस. द माऊस वॉज डेड. या पद्धतीने या प्रश्नांची उत्तर आपल्याला सांगता येतील. देन नेक्स्ट क्वेश्चन, व्हाय डू यू थिंक द ओल्ड मॅन वॉज स्कोल्डिंग हिज सन. तुम्हाला काय वाटतं तो म्हातारा माणूस त्यांच्या मुलावर का रागवत होता. बिकॉज ही गेव मनी टू स्टार्ट हिज बिझनेस बट ही हॅड नथिंग अर्नेड एट सो ही स्कोल्डिंग हिम. त्यांनी त्याला व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसा दिला होता परंतु त्याने काहीही न केल्यामुळे ते त्याला रागवत होते. देन क्वेश्चन नंबर 5, सॉल्व द पझल. पझल सॉल्व करायला दिलेलं आहे. एक रीच शब्द दिलेला होता. या ठिकाणी आरपासून आपण रेस हा शब्द तयार करू शकतो. देन धिस हा शब्द, त्याच्यानंतर चेन अँड लास्टला बेंच. या पद्धतीने आपण हे पझल तयार करू शकतो. क्वेश्चन नंबर 6 दिला मित्रांनो, कम्प्लीट द फॉलोइंग स्टोरी विथ द करेक्ट वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट्स. ब्रॅकेटमध्ये दिलेल्या शब्दांच्या सहाय्याने स्टोरी कंप्लीट करायची 5 मार्कांसाठी. वन्स अपॉन अ टाइम देअर वॉज अ डॅश हिअर अँड फॉक्स. 2 ऑप्शन्स होते. या ठिकाणी हिअर हा शब्द आपण घेणार आहोत. अँड अ टॉर्टाइज दे वर गुड फ्रेंड्स. वन डे दे चॅलेंज टू रन अ रेस. The race started. The hare ran very fast. On the way, the hare decided to take rest. He stopped and slept, but the tortoise moved steadily and reached the winning post. When the hare woke up, he ran very fast, but he was ashamed to see the tortoise there. In this way, tortoise won the race. Question number 7. डू ॲज डायरेक्टेड मध्ये 5 मार्कासाठी प्रश्न आहे. ए क्वेश्चन, वॉटर ऑफ द ब्रह्मपुत्रा ऑफन फ्लडेड. आयडेंटिफाय द पार्ट ऑफ स्पीच ऑफ अंडरलाईन वर्ड. अंडरलाईन केलेल्या शब्दाचा पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांची जात आपल्याला ओळखायची. यस, वेदर इट इज नाउन, प्रोनाउन ऑर व्हर्ब ऑर प्रेपोजिशन. तर ब्रह्मपुत्रा हे नाउन आहे, प्रॉपर नाउन, अँड फ्लडेड जे आहे ते व्हर्ब आहे. आय एन्जॉयड व्हेरी मच. आयडेंटिफाय द व्हर्ब. या वाक्यामध्ये व्हर्ब ओळखायचं तर एन्जॉयड हे या वाक्यामधलं व्हर्ब आहे. सी क्वेश्चन आहे, व्हॉट आर यू डुईंग
आयडेंटिफाय टाईप ऑफ सेंटेन्स. कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? देर आर 4 टाईप्स ऑफ सेंटेन्सेस. असर्टिव्ह सेंटेन्स, देन एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स अँड इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. देर आर 4 टाईप्स ऑफ सेंटेन्सेस. 4 प्रकारचे वाक्य असतात. इथे प्रश्नचिन्ह असल्यामुळे इट इज इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. देन हर नेम इज रसिका. आयडेंटिफाय द प्रोनाऊन. ह्या वाक्यामध्ये आपल्याला प्रोनाऊन ओळखायचं होतं, तर हर हे या वाक्यामध्ये प्रोनाऊन आलेलं आहे. देन नेक्स्ट ई क्वेश्चन, शी वॉचेस अ टीव्ही. आयडेंटिफाय द टेन्स इन द गिवन सेंटेन्स. सब्जेक्ट आहे शी, थर्ड पर्सन सिंग्युलर, त्यानंतर क्रियापदाला यस प्रत्यय लागलेलं आहे, म्हणजेच इट इज सिम्पल प्रेझेंट टेन्स. देन क्वेश्चन नंबर 8, राईट द फुल फॉर्म ऑफ द गिवन वर्ड्स. दिलेल्या शब्दांचं फुल फॉर्म लिहायला सांगितले 2 मार्कांसाठी. पहिला जो शब्द आहे तो आय हॅव, सेकंड वन जो आहे वी शॅल, कांट, कॅन नॉट अँड देन ही इज. या पद्धतीने आपण त्यांचा फुल फॉर्म लिहू शकतो. अँड लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 9, ॲड प्रिफिक्स अँड सफिक्स टू द गिवन वर्ड्स अँड मेक न्यू वर्ड्स. दिलेल्या शब्दांना प्रिफिक्स आणि सफिक्स जोडून नवीन शब्द तयार करायचे आहेत. पहिला शब्द होता हॅपी, याला प्रिफिक्स जोडून अनहॅपी तयार करू शकतो आणि त्याचं सफिक्स जोडून तयार केलेला शब्द हॅपीनेस. देन एबल, अनेबल आणि ॲबिलिटी. काइंडपासून अनकाइंड प्रिफिक्सवाला शब्द आणि काइंडनेस सफिक्सवाला शब्द. काउंटरचा एन्काउंटर आणि काउंटरली. या पद्धतीने आपल्याला या शब्दांचं प्रिफिक्स आणि सफिक्स जोडून नवीन शब्द तयार करता येतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता 7वीची प्री टेस्ट आपण समजून घेतलेली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर याला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अधिकाधिक शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. थँक्स अ लॉट.